हॅलो फ्रेंड्स, BFC इंग्लिश या आमच्या यूट्यूब चॅनलवर मी मुकुंदा माळी सर आपलं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 9वीच्या टेक्स्टबुकमधील लेसन नंबर 4.2 रीडिंग वर्क्स ऑफ आर्ट या लेसनचे इंग्लिश वर्कशॉप अभ्यासणार आहोत. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. वेलकम बॅक फ्रेंड्स. 4.2 Reading Works of Art English Workshop. Question number 1. Spot the error in the spelling of the following words with reference to the passage and rewrite them correctly. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला खाली दिलेल्या स्पेलिंग अभ्यासायच्या आहेत. या स्पेलिंगमध्ये असणारे एरर म्हणजे आपल्याला चुका शोधायच्या आहेत. काही शब्द दुरुस्त करून पुन्हा लिहायचे आहेत. आपण या शब्दांचे उत्तरे बघूया. आन्सर: renowned, geometric, painting, circles, achieving, features, figures, inner, village, decided, tribal, mythology, earthen, medium, different. अशा प्रकारे मित्रांनो हे स्पेलिंग आपण दुरुस्त करून लिहिलेले आहेत. या स्पेलिंगमध्ये असणाऱ्या चुका तुम्ही चांगल्या प्रकारे अभ्यासा. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 2. कंप्लीट द फॉलोइंग डायग्राम. मित्रांनो, आपल्याला या प्रश्नामध्ये खालील डायग्राम कंप्लीट करायचा आहे. कॅरेक्टरिस्टिक्स फीचर्स ऑफ रजाज पेंटिंग्स. रजाच्या पेंटिंगची वैशिष्ट्ये या ठिकाणी आपल्याला फिलअप करायचे आहेत. चला तर आपण याचे आन्सर बघूया. आन्सर: मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हे शब्द वरच्या बॉक्समध्ये भरायचे आहेत. सिंपल जॉमेट्रिक शेप्स, ट्रिकिंग कलर कॉम्बिनेशन्स, कॅप्टिवेटिंग कंपोजिशन्स, कलर्स ब्ल्यू अँड ऑरेंज. अशा प्रकारे मित्रांनो हे शब्द आपल्याला या ठिकाणी बॉक्समध्ये भरायचे आहेत व हा डायग्राम कंप्लीट करायचा आहे. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 3. कंप्लीट द फॉलोइंग विथ रेफरन्स टू द पॅसेज. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला आपल्या या पॅसेजच्या रेफरन्सने पुढील रिकाम्या जागा पूर्ण करायच्या आहेत. आन्सर्स आर डायरेक्टली गिव्हन. ए. रजाज पेंटिंग्स डू नॉट डिपिक्ट lifelike human figures or copies of scenes. B. Raja's paintings are done in the abstract style. C. Raja's paintings are not inspired by any external factor. D. Raja's paintings present images from his own inner mind. E. Raja's paintings radiate peace. F. The bindu or point become the core of Raja's paintings. G. For an artist like Raja, his work or paintings are an effective medium of communication. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला रिकाम्या जागा कंप्लीट करायच्या आहेत. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 4. रीड द पॅसेज ऑन गोंड आर्ट केअरफुली, देन कंप्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस विदाउट गोइंग बॅक टू द पॅसेज. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला गोंड आर्ट संबंधित दिलेला पॅसेज केअरफुली वाचायचा आहे व त्या पॅसेजकडे पुन्हा परत न जाता पुढील रिकाम्या जागा कंप्लीट करायच्या आहेत. आन्सर्स आर डायरेक्टली गिव्हन. गोंड आर्ट इज द ट्रायबल आर्ट. द गोंडी लँग्वेज इज सिमिलर टू तेलुगू, अ द्रविडियन लँग्वेज. ओरिजिनली पीपल यूज टू ड्रॉ पिक्चर्स ऑन द अर्थन वॉल्स ऑफ देअर हाउसेस. In folk arts, you yourself prepare the canvas, the surface on which to draw and the colors with which you draw. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला या रिकाम्या जागा कंप्लीट करायच्या आहेत. चला तर नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. क्वेश्चन नंबर 5. राईट अबाउट द फॉलोइंग इम्पॉर्टंट फीचर्स ऑफ गोंड आर्ट विथ द हेल्प ऑफ द पॅसेज. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला आपल्या या लेसनच्या सहाय्याने गोंड कलेच्या पुढील महत्त्वाच्या वैशिष्ट्यांविषयी माहिती लिहायची आहे. चला तर आपण या दिलेल्या वैशिष्ट्यांबद्दल माहिती लिहूया. आन्सर 1. डेव्हलप्ड अँड प्रिझर्व्ड बाय. मित्रांनो, ही कला विकसित केलेली आहे व जतन केलेली आहे. द गोंड ट्रायबल पीपल रेसिडिंग लार्जली इन मध्य प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश अँड ओडिशा इन इंडिया. 2. अ मीडियम ऑफ. या कलेचे माध्यम. इट इज अ मीडियम ऑफ एक्सप्रेसिंग, रेकॉर्डिंग अँड प्रिझर्विंग व्हॉट इज सीन.
नेक्स्ट पॉइंट बघूया 3. प्रिपेरिंग द कॅनव्हास. कॅनव्हास तयार करणे. इट इज द सरफेस on which the painting is drawn. In the past, people used to draw pictures on the earthen walls of their homes itself. 4. Preparing colors. रंग तयार करणे. In the days of the past, several things in nature such as soil of different shades, the juice of plants, leaves, tree bark, flowers, fruits, and even things like coal and cow dung were used to prepare colors. high outlines. मित्रांनो, गोंड आर्टचे आउटलाइन्स म्हणजे बाह्य रूपरेषा कशी आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचे आहे. इन द गोंड स्टाईल ऑफ आर्ट द डिझाईन्स मे वरी अ लिटल फ्रॉम आर्टिस्ट टू आर्टिस्ट, बट द डिझाईन्स दॅट फिल इट मेक द होल पिक्चर लुक लाईव्हली अँड अट्रॅक्टिव्ह. 6. व्हेरिएशन इन ड्रॉइंग. मित्रांनो, या पॉईंटमध्ये आपल्याला ड्रॉइंग मधील विविधता किंवा भिन्नता मांडायची आहे. द कलर्स, स्ट्रक्चर्स अँड पॅटर्न्स यूज इन ड्रॉइंग वरी फ्रॉम पेंटिंग टू पेंटिंग. 7. स्ट्रक्चर और डिझाईन्स. मित्रांनो, या पॉईंटमध्ये गोंडे आर्टचे स्ट्रक्चर कसे आहे ते आपण सांगणार आहोत. बाय युजिंग डॉट्स, स्ट्रेट लाईन्स, डॉटेड लाईन्स, कर्वी शेप्स अँड सर्कल्स, सिंपल स्ट्रक्चर डिझाईन्स आर मेड. अशा प्रकारे मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला गोंड कलेची दिलेली वैशिष्ट्ये सांगायची आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन नंबर 6. व्हाय डज द ऑथर थिंक दॅट द रूट्स ऑफ फोक आर्ट लाईज इन ह्युमन्स चोर्स. मित्रांनो, या प्रश्नामध्ये आपल्याला लोककलेची पाळेमुळे स्त्रियांच्या दैनंदिन जीवनातील कार्यात रुजली आहेत असे लेखक का सांगतो ते सांगायचे आहे. आन्सर. In the past, it was the duty of women to look after her home and heart. It included decorating the house with different things like flowers, rangolis. They handled it very creatively. While shouldering the other responsibilities of their home, they used their own creativity while doing it. So the author thinks that the roots of the folk art lies in human chores. नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 7. फ्रॉम द पॅसेजेस लिस्ट द वर्ड्स रिलेटेड टू जॉमेट्री, कलर्स, डिझाईन्स. मित्रांनो, आपल्या या उतार्यांमधून आपल्याला जॉमेट्री, कलर्स व डिझाईन्स यांच्याशी संबंधित असणारे शब्द लिहायचे आहेत. आन्सर. जॉमेट्री, सर्कल्स, ट्रायंगल्स, स्क्वेअर्स, रेक्टँगल्स, लाईन्स, डॉट. बी. कलर्स, abstract, blue, paint, paintings, orange, streaking. C. Designs, human figures, scenes, abstract. अशा प्रकारे मित्रांनो हे संबंधित शब्द आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. नेक्स्ट क्वेश्चनकडे जाऊया. क्वेश्चन नंबर 8. These two passages are examples of a short introduction to works of art, a short review. They cover the following points: the name of the creator, type of art, presentation techniques, message or interpretation, the theme or subject matter, individual style, its effect on viewers. What points will you include? If you had to review a book or a film or a play, list the points. मित्रांनो, आपल्या या उतार्यांमध्ये आपल्याला कलाकृतींचा थोडक्यात आढावा दिलेला आहे व त्यामध्ये या मुद्द्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. आपल्याला दिलेला प्रश्न बघूया. तर समजा आपल्याला एखाद्या पुस्तकाचा, एखाद्या फिल्मचा किंवा एखाद्या नाटकाचा रिव्ह्यू म्हणजे आढावा घ्यायचा असल्यास आपण या मुद्द्यांमधून कोणत्या मुद्द्यांचा त्यामध्ये समावेश करू ते आपल्याला सांगायचे आहे. आन्सर. इफ आय हॅड टू रिव्ह्यू अ बुक और फिल्म और प्ले, द पॉइंट्स दॅट आय वुड इन्क्लूड वुड बी द थीम, द प्लॉट अँड द स्टोरी, द कॅरेक्टर्स, द नॅरेशन स्टाईल, authenticity of the story, the message conveyed. मित्रांनो, ज्यावेळेस आपण एखादे पुस्तक, चित्रपट किंवा नाटकाचा आढावा घेऊ त्यावेळेस या मुद्द्यांचा समावेश त्यामध्ये करू. चला तर क्वेश्चन नंबर 8 मध्ये दिलेला नेक्स्ट क्वेश्चन बघूया. चूज अ बुक और फिल्म अँड रिव्ह्यू इट इन शॉर्ट युजिंग द पॉइंट्स यू हॅव लिस्टेड.
मित्रांनो, आपल्याला एखादे पुस्तक किंवा चित्रपट निवडून आपण तयार केलेल्या मुद्द्यांच्या आधारे त्याचा रिव्ह्यू, त्याचे परीक्षण करायचे आहे. चला तर मित्रांनो, आपण रिव्ह्यू बघूया. आपण दंगल या मूव्ही बद्दल रिव्ह्यू पाहणार आहोत. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला दंगल मूवीचा रिव्ह्यू लिहायचा आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घ्या व रिव्ह्यू चांगल्या प्रकारे अभ्यासा. चला तर नेक्स्ट क्वेश्चन बघूया. क्वेश्चन नंबर 9, लँग्वेज स्टडी. You know that an adverb is a word that tells us something more about a verb, an adjective, another adverb, etc. It can give us information about the place, time, manner, etc. of the action denoted by the verb. मित्रांनो, क्रियापद, विशेषण व दुसरे एखादे क्रियाविशेषण यांच्याविषयी अधिक माहिती सांगणाऱ्या शब्दाला क्रियाविशेषण म्हटले जाते. हे आपण आधी शिकलेलो आहोत. क्रियापदाने दर्शवलेल्या कृतीतून ठिकाण, वेळ व रीत याविषयी आपल्याला अधिक माहिती देण्याचे काम हा ॲडवर्ब करत असतो. फॉर एक्झाम्पल, हेअर टेल्स अस अ प्लेस, नाउ गिव्स अस इन्फॉर्मेशन अबाउट टाइम, फास्ट गिव्स अस इन्फॉर्मेशन अबाउट मॅनर. In the same way, in adverb causes is a group of words that can also tell us something about place, time, manner, etc. of the action denoted by the verb. अशाच प्रकारे मित्रांनो, ॲडवर्ब क्लॉज हा शब्दसमूह आपल्याला क्रियापदाने दर्शवलेल्या कृतीतून ठिकाण, वेळ व रीत याविषयी अधिक माहिती देतो. या ठिकाणी आपल्याला दिलेला पुढील क्वेश्चन बघूया. रीड द एक्झाम्पल्स अँड देन कंप्लीट द सेंटेन्स युजिंग युअर ओन आयडियाज. या ठिकाणी मित्रांनो, आपल्याला दिलेले एक्झाम्पल वाचायचे आहे व आपल्या आयडिया वापरून पुढील वाक्य पूर्ण करायचे आहे. ए प्लेस, यू मे सीट वेअर यू लाईक, you may sit next to Ritesh. B time, I entered the school when the bell was ringing. I entered the school before you did. C manner, I love my country like a true Indian should. I love my country more than you. अशा प्रकारे मित्रांनो, आपल्याला हे दुसरे वाक्य आपल्या ओन आयडिया वापरून, आपल्या स्वतःच्या आयडिया वापरून कंप्लीट करायचे आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे या व्हिडिओ लेक्चरच्या माध्यमातून आपण इयत्ता 9वीच्या टेक्स्टबुक मधील लेसन नंबर 4.2 रीडिंग वर्क्स ऑफ आर्ट या लेसनचे इंग्लिश वर्कशॉप अभ्यासले. आय होप तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत आपल्या व्हिडिओला शेअर करा. थँक्स फॉर वॉचिंग फ्रेंड्स.